वीर वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेश विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेश वीर वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश धनी वेंकटेश चिंतामणि वेंकटेश धनी वेंकटेश चिंतामणि वेंकटेश फणिशयन देवा श्रीपति वेंकटेश फणिशयन देवा श्रीपति वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश नमो वेंकटेश रमा वेंकटेश नमो वेंकटेश रमा वेंकटेश श्याम सुंदर कामित दात वेंकटेश श्याम सुंदर कामित दात वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश रंग वेंकटेश उत्तुंग वेंकटेश रंग वेंकटेश उत्तुंग वेंकटेश मंगलपुरवासा श्री हरि वेंकटेश मंगलपुरवासा श्री हरि वेंकटेश मंगलपुरवासा श्री हरि वेंकटेश मंगलपुरवासा श्री हरि वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेश विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेश वीर वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश
वेङ्कटेश प्रभो वेङ्कटेश प्रभो वेङ्कटेश श्रीवेङ्कटेश पाहि माममैष्टदेव श्रीवेङ्कटेश शिष्टरक्षका सर्वश्रेष्ठा विशिष्टा पाहि माममैष्टदेव श्रीवेङ्कटेश पाहि माममैष्टदेव अज जनक दिविजपति गरुड ध्वजने अजमिळ वरदा गज मोक्ष प्रदने अज जनक दिविजपति गरुड ध्वजने अजमिळ वरदा गज मोक्ष प्रदने अज रुद्र सुरवन्द्य सुजान पालने अज रुद्र सुरवन्द्य सुजान पालने अज्ञान परिहरिसि निजानंद नीडो अज्ञान परिहरिसि निजानंद नीडो पाहि माममैष्टदेवा श्रीवेङ्कटेश पाहि माममैष्टदेवा वारिजापते अघ परिहारने वारि सुदुरिता दया पारवारने वारिजापते अघ परिहारने वारि सुदुरिता दया पारवारने वारि जनाभा करुणा वारिधिये वारि जनाभा वारि जनाभा करुणा वारिधिये वारि जनाभा करुणा वारिधिये वारि जनेत्र वरद श्रीहरिये वारि जनेत्र वरद श्रीहरिये पाहि माममैष्टदेवा श्रीवेङ्कटेश पाहि माममैष्टदेवा श्रीवेङ्कटेश शिष्टरक्षका सर्वश्रेष्ठा विशिष्टा पाहि माममैष्टदेवा श्रीवेङ्कटेश पाहि पाहि माममैष्टदेवा पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश रक्ष मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश रक्ष मां वेङ्कटेश पाहि मां
ಸಂಕಟಹರಣ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಸಂಕಟಹರಣ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಸಂಕಟಹರಣ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಸಂಕಟಹರಣ ಗೋವಿಂದ सकल कारण कारण देवा सकल कारण कारण देवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गुणार्णवा सकल कारण कारण देवा सकल कारण कारण देवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गोविंद संकटहरण गोविंद वेंकटरमण गोविंद संकटहरण गोविंद वेंकटरमण गोविंद संकटहरण गोविंद वेंकटरमण गोविंद संकटहरण गोविंद अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक निखिल व्याप्त तोय जाम्बक निखिल व्याप्त तोय जाम्बक अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक निखिल व्याप्त तोय जाम्बक निखिल व्याप्त तोय जाम्बक मकर कुंडलधर मदन जनका मकर कुंडलधर मदन जनका संकर्षण सर्व लोकपालक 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 सकल कारण कारण देवा वेंकटरमण गुणार्णवा सकल कारण कारण देवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गोविंद संकटहरण गोविंद वेंकटरमण गोविंद संकटहरण गोविंद वेंकटरमण गोविंद संकटहरण गोविंद वेंकटरमण गोविंद संकटहरण गोविंद अगणित सद्गुण अनेक चरिता अगणित सद्गुण अनेक चरिता खगवाहना जगदंबारमण खगवाहना जगदंबारमण अगणित सद्गुण अनेक चरिता अगणित सद्गुण अनेक चरिता खगवाहना जगदंबारमण खगवाहना जगदंबारमण जगत्पति जगन्मय प्राणनाथा श्रीनिवासा वेंकटेशा वेंकटेशा श्रीनिवासा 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 श्रीनिवासा
जगत्पति जगन्मय प्राणनाथ जगत्पति जगन्मय प्राणनाथ जगदेकनाथ जगदीश श्रीहरि जगदेकनाथ जगदीश श्रीहरि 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 सकल कारण कारण देवा सकल कारण कारण देवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गोविंद संकटहरण गोविंद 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 वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने
वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने मध्वरुत्कमलवास विमले विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने ओम निशुशील प्रार्थये वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा आवाहनं न जानामि तदाक्षमा ज्ञाने चेतानामि क्षम्यतां प्रणायव महागणपते नमः प्रार्थनां समर्पयामि अनेनादौ सकलकार्येषु निर्विघ्नता सिद्ध्यर्थे महागणपति पूजाराधने भगवान् विश्वम्भररूपी श्री महागणपति प्रियतामि प्रीतो भवतु इत्यश्री पुष्पार्पणमस्तु कार्यं मे सिद्धिमायातु सर्वे विघ्नात्रे विघ्ननाशमायातु सर्वाणि प्रणायक प्रार्थनां समर्पयामि ओम भद्रं कर्णे विष्णुया देवा ब्रह्मणे आचर्यता श्रीरंगे दुर्गवां सत्तमो विर्व्याशे मदेवहि दय्यायो ओम त्रिणोदार्विणस्य त्रिणोदानस्य सदा त्रिणोदारिर्वादिषन्नो त्रिणोदारास्य दीर्घायो ओम सविलापशाला सविलापरसा सविलोतरता सविदातरता स्वस्ति भवन्तो प्रभवन्तो आयुष्मते स्वस्ति रद्ध्यं भवन्तो प्रभवन्तो कर्मरद्यताम् श्रीरस्त्विति भवन्तो प्रभवन्तो अस्तु श्रीः भवन्तु
आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोमनंत कल्याण गुणपरिपूर्ण क्षीराब्दिशाय श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम सुधींद्र निलय वास्तु संकीर्ण प्रवेश सांगता सिद्ध्यर्थे आदौ द्वारलक्ष्मी पूजनाख्यं कर्म करिष्ये ओम अर्चत प्रार्चत प्रियमेता सुवर्चत अर्चत मुरकावर्ण कृष्णाजला आयनेते प्रायणे द्वारो पुष्पणी राशप्री काणी समुद्रस्य काये हिरण्यवर्णामरणी स्वर्णाजस्वरा चन्द्रामणि लक्ष्मी नादवेदो भावा तान् भावरादवेदो लक्ष्मी नादभामिनी यस्यां हिरण्यमिन्द्रियं कामशम्भुरोनाहम् अश्वपुराणरम्यामस्नादप्रमोदे
प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना स्मृतिं स्वभावा करोमि यद्यत् सकलं तस्मै नारायणाय वेदवक्त्राय शुभकृण्णाम संवत्सरे उत्तरायणे शिशिरऋतौ माघमासे शुक्लपक्षे त्रयोदश्यां गुरुवासरयुक्तायाम् अनन्तकल्याण गुरुप्रदक्षिणाब्दिशाय श्री विष्णुप्रेरणया श्री विष्णुप्रीत्यर्थं सुधीन्द्रनिलय वास्तु संकीर्णादो द्वारलक्ष्मी पूजाराधनेन भगवान् तत्तदश्री कृष्णार्पणमस्तु मंत्रमध्ये क्रियामध्ये विष्णोस्मरणपूर्वकं यत्किञ्चित् क्रियते कर्म तत्कर्म सफलं कुरु गवामङ्गेषु तिष्ठन्ति गुणानि चतुर्दश तस्मादस्य प्रदानेन अतः शान्तिं प्रयच्छमि। कर्मसांगता सिद्ध्यर्थे पंचफल पूजां करिष्ये। पंचफल देवताभ्यो नमः। ध्यानावाहनादि सकलोपचारार्थे गन्धाक्षत पुष्पाणि समर्पयामि। ओम पंचपादं पितरं द्वादशाकृतिं दिव आहुवर्धे पुरेषणम् अथे मे अन्य उपरे षणर आहुरर्पितम्। पंचफल देवताभ्यो नमः। प्रार्थनां समर्पयामि। एतत् कर्मसांगता सिद्ध्यर्थं पंचफल दानाङ्गत्वेन पंचफल पूजाराधनेन भगवान् लक्ष्मी नारायण प्रियताम् प्रीतो भवतु तत्तत् श्री कृष्णार्पणमस्तु। हिरण्यगर्भगर्भस्थं हेमवेजविभावसोः अनन्तपुण्यभगवतः शान्तिं प्रयच्छति। ज्योतिर सोमदम ब्रह्मभूर्भुवस्वरमनन्तकल्याण गुणपरिपूर्णक्षराब्दिशाय श्री विष्णुप्रेरणया श्री विष्णुप्रीत्यर्थं सुधीन्द्रनिलय वास्तु संकीर्ण प्रवेशादौ मुहूर्त निरीक्षणं च करिष्ये। ओम सस्येनोदाविदावो मेषोरेणोदाविदाव्यो प्रवेशादौ मुहूर्तस्सु मुहूर्तमस्ति भवन्तो ब्रुवन्तु मुहूर्तस्सु मुहूर्तमस्तु। ओम गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा भीमती जफल्गु सरयो श्रीगण्डकी गोमती
ಸಂಕೀರ್ಣ ಪ್ರವೇಶಾದು ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತಮಸ್ತಿ ಭವಂತೋ ಬ್ರುವಂತು ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತಮಸ್ತು ಆದಿತ್ಯಾದಿ ನವಗ್ರಹ ಶುಭಕರ ಮೇಷಾದಯೋ ರಾಶಯೋ ನಕ್ಷತ್ರಾಣಯೋಗಕಾಶತಿದಯ ತದ್ದೇವ ಸದ್ಗಣಾನ್ ಮಾಸಾಧ್ಯಾತವಸದೈವ ದಿವಸ ಸಂಧ್ಯಾತಾರಾತ್ರಯೋ ಸರ್ವೇ ತಾವದಜಂಗಮಾ ಪ್ರತಿದಿನಂ ಗುರ್ಯಾಸದಾ ಮಂಗಲಂ ಸುಮೋಹೇ ಸಾವಧಾನ ಸುಲಭೇ ಸಾವಧಾನ ವಸಿಷ್ಠವಾಗೀಶ್ವರಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ಸುಧೀಂದ್ರ ನಿಲಯ ವಾಸ್ತು ಸಂಕೀರ್ಣ ಪ್ರವೇಶಾದು ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತಮಸ್ತಿ ಭವಂತೋ ಬ್ರುವಂತು ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತಮಸ್ತು
व्यवस्थित जमकाम संत वेंकट स्वामी विशेष प्रधान बर जलन स्वामी जी ये कट जमकाम स्वामी समर्पण करचे मस्त कष्ट का क्लिप्त समयात देवाला चरणाकडे काही जय
स्थान श्री अतिवरु शांत दयानिधि वेद विशारद शांत दयानिधि वेद विशारद लोक कल्याण कारण श्री हरि गुरु वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया हरि प्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरि प्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार हरि प्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरि प्रिया भूवैकुण्ठ हरि प्रिया भूवैकुण्ठ हरि प्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन दर्शन भाग्य दर्शन भाग्य दर्शन भाग्य हम गेले जीवन धन्य कल्याणाद्भुतनाथाय अमृतात्मनाय श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः प्रथमतः अंगाचयामि ಸ್ಥಳಾಧಿಪತಿ ನಮ್ಮ ಇಷ್ಟದೇವರು ವೀರವಿಠಲು ವೆಂಕಟರಾಮನ್ ಶ್ರೀ ಕೋದಂಡ ರಾಮಚಂದ್ರಾಚಾರ್ಯ ವಂದನಪೂರ್ವಂ ಆಮೇಲೆ ಸಂಸ್ಥಾನಾಚಾರ್ಯ ಆರಾಧನೆಯು ವ್ಯಾಸರೂಪಿ ನರಸಿಂಹಾಕ ವಂದನಪೂರ್ವಂ ಪ್ರಾತಸ್ಮರಣೀಯ ಆಮೇಲೆ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಗುರುವರಿಯ ಆಮೇಲೆ ಮಲ್ಗಡೆ ಅಂತೆ ಸದಾಕಾಲ ಅನುಗ್ರಹ ಉದ್ದಾರ ಸ್ವಾಮಿ ಸುಧೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿ ಮಹಾಚೈತನ್ಯ ಅಭಿದಾಸರು आज हंगा विराजमान आंग्य स्वामी श्री सैनिक तीर्थ स्वामी दिव्य चरण कमलाक प्रयत्न करता आज एक गोड दिवस आमेले सोमेश्वर कंटेक तसंच आमेले समस्त 8 कंटे महाजना तसं नंतरी तुमचं आठवतं सर आम्ही जसं की एक प्राचीन देवस्थान मस्त एक इतिहास असून देवस्थान मस्त पुरांग उत्सवादी मस्त पुरा चलत देवाने कारण जलरी लास्ट एक 10-12 वर्ष थांबून आम्ही एक पुनरपी एक उजवाड आम्ही देवस्थान देख करतो सर त्या आलत आम्ही समस्त काशीमा संस्थानाचे गुरुवारी आहे त्यांनी एक अनुग्रहाचे बल आमका इंगर त्यांचे बल ना आमका गुरुबलाची बल तशी तद्निमित्त एक हंगा पुनरपी एक कार्य निरंतर चलत सर एक
उदाहरण दिवचे म्हणजे प्रतिवर्ष स्वामी हांगे कॅम्प चलतात हांगे एक अनुग्रहाचे बल निमित्त हे पुरा कार्य साध्यत आसा 2 वर्सां पुढे आम्ही हांगा हनुमंत देवस्थान निर्माण जाल्लें आसा तर सुरेंद्र निलयाचें निर्माण तशें मुखारी मस्त पुरा कार्य घालून घेतलें आसा आमी संक्षिप्त जावन सांगलेली सुधींद्र तीर्थ स्वाम्यालें एक नाव आमी स्वाम्यान दिलें आसा आमचे एक मनात अशें कसं म्हळ्यारी गुरु म्हळ्यारी अत्यंत महत् आनी बृहत् म्हळ्यारी ते नांवां तितलें बल आसा की आमी खंयचे रितीन एक गुणायपण करचें ना म्हळ्यार एक आमगे मनात अशें आज एक देवाल्या अनुग्रहान आनी स्वाम्याल्या अनुग्रहान एक छंद जाल्लो एक कट्ट निर्माण जाल्लो आसा आनी ते सुधींद्र नाम तीर्थ धामाक कसलें एक गुणायपण जावचें ना म्हणालें एक आमगे दृश्टीर आज तें संपूर्ण कार्य संपूर्ण जाल्लें आसा सुधींद्र तीर्थ स्वाम्याल्या विशय दोन्ही उतर अपार महिम आशिल्लो स्वामी तांगेले महिम म्हळ्यारी कशी म्हळ्यार समुद्र अशी म्हणते कशी समुद्र आमी दूर दूर पळयतना एक 5 किलोमीटर दिसता अशी 5 किलोमीटर तशी दिसता समुद्र तितले न्ही ते अत्यंत विस्तार अत्यंत आळ ताचे कसले आमी ते लेखूचे जायना तसले एक समुद्र तसले एक अपार महिम आशिल्लो स्वामी हे आता आमी कट्टड निर्माण कार्य पळयला अत्यंत सुलभ एक काम जाल्लें आसा एक लायक काम अत्यंत सुलभ जाल्लें म्हळ्यार खंडीत जालो त्या स्वाम्यान एक विशेष अनुग्रह तशी आमगेले सैनिक तीर्थ स्वामी संपूर्ण मार्गदर्शन तांगे अनुग्रह तांगे प्रोत्साह तांगे एक इच्छाशक्ती ते आमकां जाल्लें आसा आनी मुखार जरी स्वामी मस्त सांगिल्लें आसा आमकां प्रसन्न जावका म्हणून लगता त्या स्वाम्याला एक दिव्य अनुग्रह बलांचो खंडीत सकड कार्य साध्य म्हणून एक विषय या संदर्भारी हांव सांगचा इच्छित होता आज विशेष दिवसांत स्वाम्याला अमृत हस्तान ते संकीर्णाचे आज कट्टर उद्घाटन जाल्लें आसा आज हांगा स्वाम्याला आज स्वामी हांगा आयिल्ले आसाची तांगेले मुक्काम आनी 3 दिवस हांगा आसता तशी हांव ह्या संदर्भारी एक कार्यक्रमाक स्वाम्याक भव्य दिव्य रितीन हांव स्वागत करून तांगे चरणाक अर्पण करता तशीच आज हांगा परगांवांत तुका मस्त जन आयिल्ले आसाची आनी पुरा जनांक हांव वेंकटरमण स्वामी देवस्थान आडಳಿತ मंडळी आनी समस्त 8 पेंडे महाजनांतर्फे पुरा जनांक स्वागत करून ह्या दोन्ही उतरांक वयता श्रीनिवासा वेंकटरमण गोविंदा स्वामी सद्गुरु महाराज की बोलो श्री श्री सर्वेद्य स्वामी सद्गुरु महाराज की काशी मठाधीश की काशी मठ संस्थान की प्रथम देवाने विशेषी अंग स्वाम्याने स्मरण करून अंगमेळे सर्वांनी प्रीतीने आशीर्वाद करतात मन आम्ही कोणीही एक पळोवनातील वस्तू तो आम्ही कोणीही पळयला कोणीही पळय जर त्या मनाक सर्व अनुभूती करतात आज सर्व इंद्रिय डोळ दिसता कान दिसता नाक दिसता पुरा जीभ दिसता हात दिसता पुरा दिसता ज्याला मन एक दिसना ज्याला मन दिसना जाल्यार सगळे चला आसचे ते मन आमगे मन नाक त्याची एक वस्तू जाई किरारी आम्ही ते पण कोण ते साधन करतात मन नाका म्हणून एक मनात एक दिसन गेलं साधन करू जामनातील जामचे विषय गेले आम्ही साधन करू वचना मन नस जाल्यार सर्व आता मन नसले त्या कार्याक तू मन नारे त्या कार्याक तू मन एक प्रधान एक तत्व तशी ही पॅन्ट लसाण पॅन्ट मस्त काय ना आटा
के गावात तुझे 8 जण 8 घर आमची गेली टोटल काळा जे समय घरपेटे 100 घरच किना 100 घरची घरच का बोलो जला छान एक मन कित्या आमगे देवळा तू पुरा गावात चलतात आम्ही छान रूपाचो का प्रत्येक 10 वर्षी ना 12 वर्षी ना देवाक मस्त सेवा करची तशी भाग्य देवान अनुग्रह केला देवान तसं एक मन दिले मन चौकाने ताणे दिन कारे मस्त विषय केले देवाक शतकलेश की देवान उपकरण की यांकी सिंहासन की त्यांकी यांकी पूरा केले त्याच्याम जाने का जे एक काम करू कर जाग घेतलो आडतस ते आडेंचण कसं ते इतकी प्रश्न दवरला इथे एक दोर का स्वामी त्याच्याम गतिस्त कोटेश्वर मुक्कामात तर तुम्ही 3 दिवस 4 दिवस असे अगदी सांग मुक्कामा 4 की आणि मुक्काम त्या चढना त्यावेळी प्रश्न दोघं नु कधी हाडसर वेळी केलं तरी मी आणि काही एक विशेष झालंय तेव्हा आनंद केलं नाही हनुमंत ताके जीर्णोद्धार कोर का जीर्ण झाल्या पळेल्या त्या मुकुट सगळं सिंधाचे शिखर कले ते सगळं हन मांगडा आणि मुंडो मांगडा आवाज चढ पुरा म्हणजे ना असं कीच ते मन नको ते वेळेला कोरोना भेट ते वेळेला कसं नाही नाकर शिलामय हनुमान 8 महिने भीतर ती शिलामय केलं एक वेळेस आणि छान एक मन आमगे मजा कसं ती काम करू छान व्यवस्था गावासाठी तांग जाम का जी बडम मानकर जनरी वाईट हे झाल्या झरझर झाले म्हणजे आमका देवान कोरका एक इच्छा शक्ती मनात अनेक अवस्था हे सर्वही सान क्लिप्त समया भितर ओढणी नाही ओढ पेंटे जा करू का कष्ट आमगे जाम काम देव चला सितलो ते शक्ती आहे ना इच्छा शक्ती आहे ना देवान नाय पट्टी मग शेसून आम्ही छान करू का म्हणू छान म्हणणार निस्वार्थ स्वार्थ सोने हा दुसऱ्या सिक्कोम का म्हणे बुद्धी असं शेवटी बुद्धी असते ते बुद्धीने आम्ही करू गेले आली ते फलप्राप्ती ना आम्ही छान जाम काला म्हणून आता सूचना देवंगल फट्टी मग शास्ता शाळेच्या दिसाक ते एक जाम का छान एक म्हणणार कचे स्वाम्याला नवार किती आमच्या स्वाम्यान विशेष अनुग्रह केलं प्रीतीनं अनुग्रह केलं कसने नास जिदावर अंग जलपद जलरी मस्त कष्टारसिनी अंग गुनो पुढे सामान ओरका झालाय बेरो चुका असे गाडी रो चुका बैला गाडी सामान अंगद गुनो आगुम बेवरचे आडचे प्रधान एक पात्र मिलारियन सत्पपणे गोरतु करू कारण हे गावाक अंदराय पही संकाजलता तो काजल कसं नाही ना कष्टार्थ आज व्यापार करच्या प्रो कंडापडी त्याचे मूळ कसं नाही मिलारी साम्याला होता का कारण की कचकी और साम्याला एक बुद्धी असली ऑप्शन आंगोरचे प्रसाद जातीम का ऑप्शन कोणाक मेलता ताजे शक्ती ना
मन नसे ना तर प्रसाद म्हाका मेळ का ऑक्शन आवडे रे तो हट करतस तो घेतस सामके नाचतस एक किती आमका गोत ताकि अशी शक्ती मानता आपण स्वाम्याके गोतस जर इच्छा शक्ती ती एक असली ते म्हाका प्रसाद मेळ्ळार म्हाका बर जाता कारण हट गोर तिकेत त्याच्यानंतर ताका आयजेले देवान बर केले आज व्यापार आसा काजू व्यापार आसा बरो तबला व्यापार आसा बरो आणि काजू व्यापार आसा बरो कित्या इच्छा शक्ती मन आणि प्रीत देव सोन घाला देव आमगे पट्टी मागशी असता ताणें सांगिना गुरु म्हळ्यार कोण देव गुरु म्हणजे शब्दा वरतूय त्या बलिष्ठ वस्तू ज्योतिषांतू सर्व ग्रह नवग्रह सदे ज्याला अत्यंत बलिष्ठ ग्रह कंचे करी गुरु सर्व ग्रह गुरु सोनू बलिष्ठ सोनू गुरु नीच असलेला काही प्रयोजन नाही सर्व ग्रह वाईट असून गुरु म्हणून सांगितले ग्रह असं ज्याला सर्व ग्रहाके खास सराई करू द्या नाटे आम्ही सांगते नाही रे ज्योतिषशास्त्र गुरुत्वले प्राधान्य गुरुत्व सगळे दैवा निर्मूलनचे शरीर निमित्त जावं शुक्रा निमित्त जावं कोणाला निमित्त नाही दैवादी बोलवचे गुरु निमित्त सांगचे आता परिहारात आज कसं परिहार म्हणून काय कळणार रे गुरु रे मला पहिला जण कळलेला रस्तो दिसता गुरुवानुकूल्य पळोवचे ना गुरुवानुकूल्य प्रधान परिहार पळोवचे हे पाम तगिना कारण कित्या गुरु चांगच गेले इष्ट स्थानारच गेले सर्व इष्ट जाता सर्व ग्रहात सांगता ते गुरु एक ग्रहांतू एक ते ग्रह असणं त्या सर्व ग्रहांतू सर्व ग्रह भितर असते सर्व ग्रहाचे थोडे शक्ती गुरु म्हणजे ग्रहात असत तसं शक्ती गुरु मला देवान दर केल्यारी खंयचे साध्य जाता गुरु म्हळ्यार विष्णू देवान अनुग्रह तशी छान म्हणना देवान की हात धुवून आज बरांचे लास आणखी जरी मस्त म्हणना आम्ही नाही गेले म्हणना बरे हा प्रश्न ते शिकोर का छान म्हणणार देवानं म्हणणं दिल्यार ज्याला रे आणि देवान विचार दिल्यार बुद्धी दिल्यार सर्व जाता तशी देवान छान म्हणणं दिल्या त्या म्हणणान आमच्या जवळ लिमणेर पडणार चोल खा आणि चंद्ररूपार चोल खा आम्ही जरी आमच्या पेडके कसले उणेर पडल्याच्या नाम तसं एक मन नस मुखार्ताच्या निमित्ताने काही जरी भर कोणता ते वेग मन नस सर्व मनाके देवा विशेष पाठीमागची असून सर्व विषयांतून रक्षण गोचरा सुद्धा मात्र नाही स्वाम्यांना मारी या स्थापन केल्या की ते आमकां स्वाम्यान केलेलो आमकां एक अभिवृद्धी कारणीभूत जालेलो स्वाम्यान विशेष नामार अनुग्रह पेटेक असून स्वाम्यान जरी येणाची मुखार सर्व विषय चर्चेतशी देवान अनुग्रह काम देवान त्या नशीब मारी तशी विठ्ठलान तशी लक्ष्मी वेंकटेश तशी आमच्या स्वाम्याला महाचैतन्य आमकां प्रार्थना करून प्रवेश नमो नमो भगवती जाय नामगे जगदामे ब्रह्मा भागं देवे देवताय साधनामे दीर्घमायु श्रीनिवासा वेंकटरमणा गोविंदा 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 गोविंदा
बोलो श्री हनुमान की जय। बोलो श्री स्वामी सद्गुरु महाराज की जय। बोलो श्री स्वामी सद्गुरु महाराज की जय। काशी मठाधीश की जय। काशी मठ संस्थान की जय। राजांनी केलं आणि केलेले चागमन आशीर्वाद Lebih buka ya. Iya, iya, boleh. Kami tiga macam. Kami sudah terasa. Wajah apa sih? What? जय जय महाराज संतान की जय जय महाराज की जय। महाराज गुरु महाराज जय। महाराज स्वामी सद्गुरु महाराज की जय। महाराज की जय। पुरुषोत्तम जय परमात्मा जय ज्ञान अभयदात जय श्री हरि सदा जय
पुरुषोत्तम जय परमात्मा जय ज्ञान अभयदात जय श्री हरि सदा जय ज्ञान अभयदात जय श्री हरि सदा जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय वेदव्यास वेदव्यास जय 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 वेदव्यास वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय वेदव्यास जय महाविष्णु अवतारु गुरु वेदव्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु महाविष्णु अवतारु गुरु वेदव्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु सुंदर दिसताते मोत्याचे किरीट कावी वस्त्र कमंडल